नमस्कार. आज आपण करूया कोकणात पारंपरिक पद्धतीने केली जाणारी आणि जास्त करून पंक्तीत वाढली जाणारी वाटपाची डाळ. या डाळीला गोडी डाळ असेही म्हणतात. अशा पद्धतीने बनवलेली डाळ खूपच चविष्ट लागते. चला तर मग कुकरच्या डब्यामध्ये आपण 1 वाटी तुरीची डाळ घेऊया. या तुरीच्या डाळीबरोबर आपल्याला पाव वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. आता आपण ह्या दोन्ही डाळी मिसळून घेऊया आणि 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. या धुतलेल्या डाळीवर थोडेसे वर येईल एवढे पाणी टाकूया आणि आता हा डाळीचा डबा आपण कुकरला लावूया आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूया. तोपर्यंत आपण डाळीसाठी वाटण तयार करूया. वाटणासाठी इथे मी अर्धी वाटी ओले खोबरे खवून घेतलं आहे. एक छोटा कांदा घेतला आहे. त्याचे सोलून 4 भाग करून घेतले आहेत. इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याचे मोठे तुकडे करून घेतले आहेत. अर्धा इंच आले घेतले आहे. त्याला सोलून तुकडे करून घेतले आहेत. 7-8 लसूण पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. अर्धा चमचा हळद घेतली आहे. अर्धा चमचा जिरे घेतला आहे. फोडणीसाठी कढीपत्ता घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे एवढी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. यातील अर्धी कोथिंबीर आपण वाटणामध्ये वाटणार आहोत आणि अर्धी कोथिंबीर आपण डाळीत वरून टाकणार आहोत. त्याचबरोबर फोडणीमध्ये टाकण्यासाठी पाव चमचा जिरे आणि पाव चमचा राई घेतली आहे. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घेतला आहे. त्याचबरोबर इथे मी 2 मीडियम साईज टोमॅटो असे उभे चिरून घेतले आहेत आणि त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. हे टोमॅटो आपण वाटणामध्ये वाटायचे नाही तर ते फोडणीमध्ये आपण फिरवून घ्यायचे आहेत. चला तर मग प्रथम आपण डाळीसाठी वाटण तयार करूया. ओले खोबरे घेतले आहे मिक्सर जारमध्ये. त्याचबरोबर अर्धी कोथिंबीर घेऊया. एक छोटा कांदा, हिरव्या मिरच्या, आले अर्धा इंच, लसूण पाकळ्या 7-8, जिरे अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा. हे एवढे साहित्य आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मिरचीचं प्रमाण कमी जास्त थोडेसे करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता वाटपाच्या डाळीसाठी वाटण तयार झालं आहे. त्याचा हिरवट पिवळा रंगही खूप छान दिसत आहे. दुसऱ्या बाजूला आपली डाळही खूप छान शिजली आहे. चला तर मग आता आपण वाटपाची डाळ फोडणीला देऊया. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी आता अर्धी वाटी तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरे टाकूया. राई जिरे छान तडतडले आहे. आता आपण 4 पाकळ्या लसणीच्या ठेचून यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर 7-8 पाने कढीपत्त्याची यामध्ये टाकूया. हिंग टाकूया पाव चमचा. हे सर्व साहित्य 2-3 वेळा तेलात परतवून घेऊया. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकूया आणि तोही अशा पद्धतीने 2-3 वेळा परतवून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो 2-3 वेळा फोडणीमध्ये परतल्यानंतर टोमॅटो थोडासा सॉफ्ट होतो. आता आपण यामध्ये डाळीसाठी जे वाटण तयार केले होते ते यामध्ये टाकून थोडा वेळ परतवून घेऊया. हे वाटण आपण शिजवलेल्या डाळीमध्ये मिसळून या फोडणीमध्ये टाकले तरी चालते किंवा आपण हे वाटण अगोदर टाकले फोडणीमध्ये तर 1-2 वेळाच फक्त परतून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला यामध्ये शिजवलेली डाळ ओतून घ्यायची आहे. इथे आता आपले वाटपाच्या डाळीचे सर्व साहित्य यामध्ये मिसळून झालेलं आहे. या डाळीमध्ये अजून थोडेसे पाणी ॲड करून आता आपण ही डाळ थोडीशी अजून पातळ करून घेऊया. डाळ शिजल्यानंतर अजून थोडीशी घट्ट होईल तर आपण अजून थोडेसे पाणी यामध्ये ॲड करूया आणि डाळीचा थिकनेस थोडासा कमी करूया. अशा पद्धतीने इथे आपण फक्त 1/2 वाटी डाळ घेतली होती आणि त्यातील वाटणामुळे इथे आपली डाळ एवढी बनली आहे. अशी ही डाळ आता आपण 2-3 मिनटं मध्यम गॅसवर छान अशा पद्धतीने उकळवून घ्यायची आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. शेवटी आता आपण यात चवीनुसार मीठ टाकूया आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा 1 मिनिट आपण ही डाळ उकळवून घ्यायची आहे. इथे आता आपली डाळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यावर वरून टाकून मिसळून घेऊया. अशी ही कोकणात पारंपरिक पद्धतीने केली जाणारी तसेच पंक्तीत वाढली जाणारी वाटपाची डाळ म्हणजेच गोडी डाळ खूपच छान लागते. 2 घास जास्तच जेवायला होते. नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.